नमस्कार, मी वैशाल सावरकर। आपण बघत आहात विदर्भ दर्पण न्यूज। सामाजिक व धार्मिक कार्यात मदत करण्यासाठी ज्यांचं नाव मानाने घेतले जाते ते डॉक्टर लतेश रमेश बाबू जोगेकर यांनी वडिलांच्या संस्कारातून डॉक्टरीचा पेशा निवडला। त्यांनी सामाजिक व धार्मिक क्षेत्रात केलेल्या कार्यावर विदर्भ दर्पण न्यूजच्या प्रतिनिधींनी घेतलेली ही विशेष मुलाखत। आपल्यासोबत आहे लतेशजी जोगेकर। आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांच्या जीवनभूमीची भूमिका काय आहे किंवा त्यांनी राजकारणात किंवा डॉक्टरमध्ये काय केलंय। दादा, मला एक सांगाल तुम्ही काय तुमचं व्यक्तिमत्व, कुठला राजकीय वारसा आणि तुमचं शिक्षण काय आणि डॉक्टरी पेशा कशा आला? रमेशराव जोगेकर, मी डॉक्टरी पेशात आलो याच्यामध्ये एक माझ्या वडिलांचा एक वसा आहे की त्यांना पण अगोदरपासून राजकारणात समाजकारणात खूप स्व इच्छेने काहीतरी करण्याची एक त्यांची जिद्द होती। ती जिद्द लहानपणीपासून पाहत आलो, तर मोठ्या होताना मला असं वाटलं की आपणही राजकारणाच्या व्यतिरिक्त काय समाजसेवा देऊ शकतो। तर त्यावेळेस मी असा विचार केला की मेडिकल प्रोफेशन, वैद्यकीय सेवा ही अशी सेवा आहे की जी आयुष्याच्या शेवटच्या टोकापर्यंत आपल्याला समाजाला देता येईल, आणि त्या दृष्टिकोनातून मी मेडिकल प्रोफेशन मध्ये आलो। आता मला एक समज सांगाल की राजकारणात तुम्ही कसे वळतात आणि काय भूमिका त्यामागे? राजकारणात अगोदर तर मी वळलो नव्हतोच, पण मागील काही दिवसापासून असं बघितलं मी की जर आपल्या मी आपली सेवा देतो आहे मेडिकल प्रोफेशन मधून, माझं जोगेकर मल्टी स्पेशालिटी डेंटल क्लिनिक म्हणून काटोलमध्ये क्लिनिक आहे, सोबत मी आता हेअर ट्रान्सप्लांट युनिट पण चालू केलाय, तर त्या दृष्टिकोनातून सोबत आपण काही वेगळा वेळ राजकारणातूनही एक वेगळं समाजकारण करण्याच्या दृष्टिकोनातून माझा राजकारणामध्ये थोडा इंटरेस्ट वाढत गेला, म्हणून मी राजकारणात इंटरेस्ट घेत आहे। कुठल्या हेतूने म्हणजे आता काटोल शहराचा समाजाचा जो विकास आहे त्याबद्दल तुमची भूमिका काय? माझा काही असा हेतू नाही। आता तुम्ही बघत असाल की जुने जे राजकारणी लोक आहेत त्यांनी काय केलंय, राजकारणाला एक स्वतःचा इन्कम सोर्स बनवून ठेवलेला आहे। मला त्यामध्ये येऊन राजकारणात येऊन माझा काही इन्कम वाढवायचा आहे काही असा प्रकारचा काहीच हेतू नाही, पण एक आपल्याला समाजकारण करायचं आहे, काहीतरी करून दाखवायचं आहे की आज यंग पिढी खूप मागासलेली आहे, यंग पिढीवर लक्ष देणारे कोण नाही आहे। शेतकऱ्यावर अन्याय झाला तर शेतकरी नेते वर येतात, कोणत्या गोष्टीवर कुठेही अन्याय झाला, महिलांवर अन्याय झाला तर महिला नेते महिला आयोग वर येतात, पण जर युवा पिढीवर जर कोणत्याही प्रकारचा अन्याय होत आहे तर कोण येत आहे? एखादा युवा कोण आहे आमचा नेता की जे युवांसाठी काहीतरी लढून काहीतरी करून दाखवण्याची जिद्द ठेवतात किंवा काही करण्याची क्षमता ठेवतात? युवा पिढी आज अशी भरकटलेली आहे की हे राजकारणी म्हणा किंवा कुणीही मोठे लोक म्हणा, या युवा पिढीचा एक असा व्यापार करून राहिलाय, असा त्यांना डायव्हर्ट करत आहे की त्यांना जर सतरंज उचलायचं आहे तर युवा पिढी, त्यांना जर मागे फिरवायचं आहे तर युवा पिढी, त्यांना जर रॅली काढायची आहे तर युवा पिढी, त्यांना आंदोलन करायचे आहे तर युवा पिढी, पण युवा पिढीचे प्रश्न सोडवण्यासाठी कोण समोर येत आहे? आज युवा पिढीमध्ये काय आहे, बेरोजगारी सगळ्यात मोठा प्रश्न आहे। चांगले चांगले शिक्षित सुशिक्षित इंजिनियर कोणतेही ग्रॅज्युएट हे सगळे सुशिक्षित युवा पिढी आज घरी बसली। एखाद्याच्या आई वडिलांना विचारून पाहा तुम्ही का आपला पोरगा शिकलाय सगळं आहे पण त्याला नोकरीसाठी किती धावपळ करायला लागून राहिली आहे त्याला। अगदी तुमचं म्हणणं आहे की तुम्ही समाज कार्य करतात, एक डॉक्टरी पेशा म्हटलं म्हणजे समाज कार्याचं आहे आणि त्यासोबत तुम्ही आता राजकारणात पण येतात, पण आता ह्याच तरुणांसाठी तुम्ही काय करणार पुढे? मी अगोदर सर्वात अगोदर जर माझ्या हाती काही जर असं बघा, मी स्वतःच्या एकट्याच्या म्हणजे एकट्याच्या भरोशावर किंवा माझ्या विचारांनी मी काहीच नाही करू शकत, मी जर असं ठरवलं मला असं करायचं आहे तर मी काहीच नाही करू शकत। जोपर्यंत मी त्या पोझिशनवर पोहोचणार नाही का जी पोझिशन काहीतरी करून घेऊ शकते तोपर्यंत मी काहीच नाही। सगळ्यात अगोदर मी युवकांसाठी युवतींसाठी जे बेरोजगार सुशिक्षित युवक आहेत त्यांच्यासाठी काय करू शकतो याच्यासाठी अगोदर मार्गी लागेल। सगळ्यात अगोदर मी काय करणार आहे, जवळपास माझं पाच वर्षातलं येणाऱ्या 5 वर्षातलं असं टार्गेट राहील का मी कमीत कमी 200-400-500 युवक कुठे ना कुठेतरी त्यांची प्लेसमेंट करून त्यांचा घर कसं चालवता येईल, त्यांना भविष्य कसं घडवता येईल या गोष्टीच्या मागे लागणार आहे। सोबत आहेत त्यांच्याबद्दलच्या भावना। मी रोशन बघते, विदर्भ न्यूज।